जगाला सबका मालिक एक संदेश देणाऱ्या साईबाबांच्या शिर्डीमध्ये रमजानीच्या पावन मुहूर्तावर हिंदू आणि मुस्लिम बांधवांनी सर्व धर्म समभावाची शिकवण जोपासत पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी जे वृक्षारोपण केलं आहे त्यामुळे आम्ही ग्रीन आणि क्लीन शिर्डीच्या कार्यानं भारावून गेल्याचं प्रतिपादन मूळनिवासी परदेशी साईभक्त सी विद्या यांनी केलं. शिर्डीतील आंबेडकर नगर भागातील ओढ्याजवळ रमजान ईदच्या पार्श्वभूमीवर हिंदू आणि मुस्लिम बांधवांनी एकत्रित येऊन साईबाबांच्या सर्वधर्म समभावाची शिकवणुकीचा पुढाकार घेऊन सामाजिक कार्यकर्ते रवींद्र गोंदकर यांनी ग्रीन शिर्डी क्लीन शिर्डीच्या माध्यमातून वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. त्याप्रसंगी त्या बोलत होत्या. माझं नाव श्रीविद्या आहे. मी यहाँ पे शिर्डी बाबा के दर्शन करने के लिए आई. मेरे को बहुत खुशी हो रही है कि यहाँ पे एक अच्छा सा टीम फॉर्म हुआ है जो ग्रीन एंड क्लीन कॉन्सेप्ट से 1 लाख प्लांटेशन कर रहे हैं शिर्डी के गांव में. ये इन द लाइन्स ऑफ स्वच्छ भारत. मेरे को बहुत खुशी हो रही है कि इनडायरेक्टली बाबा ने मेरे को यहाँ बुला के एक प्लांटेशन करने के लिए अपॉर्चुनिटी दी है. आई विश द एंटायर टीम बेस्ट ऑफ लक. अक्टूबर में बाबा का 100 ईयर्स का शताब्दी हो रही है. इन दिस लाइन्स 1 लाख प्लांटेशन पूरे सिटी में कर रहे. आई विश एंड प्रे कि ये बहुत सक्सेसफुल हो. एंड आई ऑलरेडी सी दैट इट इज़ वेरी सक्सेसफुल एंड आई फील ग्रेट एंड वेरी हैप्पी टू बी पार्ट ऑफ दिस प्लांटेशन प्रोग्राम कॉल्ड क्लीन एंड ग्रीन. थैंक यू. याप्रसंगी अमेरिकेत स्थित असलेले साईभक्त अजय कोंढेरू, प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते, विजय गोंदकर, डॉक्टर जितेंद्र शेळके, डॉक्टर अजित पारख, डॉक्टर धनंजय जगताप, मणिलाल पटेल, राजू मंडवा आदी हजर होते. याप्रसंगी या वृक्षारोपणाविषयी मणिलाल पटेल यांनी देखील आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. एका अशा पवित्र भूमीमध्ये आपण सर्वजण आज या ठिकाणी वास्तव्यास आहोत. आपल्या अनेकांची ही जन्मभूमी असेल, अनेक लोकांची ही कर्मभूमी देखील असेल. आणि खरोखर ह्या सगळ्या विषयासाठी एक नशिबाचा भाग असतो की आपण सर्वजण बाबांच्या पवित्र भूमीमध्ये आपण वास्तव्यास आहोत. आणि बाबा ह्या भूमीमध्ये असताना आपल्या सर्वांची श्रद्धा आहे की बाबा आजही ह्या ठिकाणी असणाऱ्या प्रत्येक कणाकणामध्ये बाबांचं वास्तव्य आहे. पण शरीराने बाबा ज्यावेळेस ह्या भूमीमध्ये होते तर बाबांनी त्यावेळेस अनेक समाजाच्या लोकांना घेऊन अनेक सेवा देण्याचं काम बाबांनी त्यावेळेस केलं. अनेक जाती धर्माच्या लोकांना एकत्र करण्याचा त्यावेळेस बाबांनी संपूर्ण विश्वाला संदेश दिला. आणि तो संदेश होता सबका मालिक एक. सर्व जाती धर्म सर्व धर्म समभाव हा संदेश बाबांनी त्या काळी दिला. आणि आज असाच एक संदेश घेऊन ग्रीन अँड क्लीन शिर्डी फाउंडेशन शिर्डी ह्या संस्थेनं की ज्या संस्थेमध्ये शिर्डीत परमेश्वरावर विश्वास ठेवणारा प्रत्येक व्यक्ती ह्या संस्थेमध्ये जोडला गेलेला असेल, मग तो परमेश्वर कुठल्याही जाती धर्माचा असेल, ज्या समाजाची व्यक्ती असेल त्या समाजाचा तो परमेश्वर असेल. आणि आज अशा चका समाजाच्या लोकांना घेऊन आपण आज हे वृक्षारोपण ह्या ठिकाणी पूर्ण करतो आहे की ज्या लोकांसाठी आज ईद हा सर्वात पवित्र असा या मुस्लिम धर्मासाठी मुस्लिम आमच्या बांधवांसाठी हा ईद जो आहे हा सर्वात मोठा सण त्या आज या ठिकाणी शिर्डीच्या पवित्र भूमीमध्ये साजरी करत आहेत. 2017 या वर्षात ग्रीन शिर्डी क्लीन शिर्डी या समाधी शताब्दी वर्षाच्या पार्श्वभूमीवर 3,500 वृक्षारोपण केलं जाणार आहे. या संकल्पनेचा शुभारंभ आंबेडकर वस्तीतून करण्यात आला. या ठिकाणी शहरांमधील विविध मान्यवरांच्या हस्ते वड पिंपळाचे वृक्षारोपण करण्यात आले. याप्रसंगी अमोल कटके, इस्माईल शेख, दादा काळे, रमजान बेग, दादा शेख, अन्सार शेख, नंदकुमार मोटवाणी, हरुण शेख आदी हजर होते. तर याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते रवींद्र गोंदकर यांनी देखील आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. स्वच्छ भारत अभियानांतर्गत ग्रीन अँड क्लीन शिर्डी अंतर्गत शिर्डी शहरामध्ये जे बाबांच्या शताब्दी निमित्तानं 1 लाख वृक्ष लावण्याचा जो संकल्प आम्ही कार्यकर्त्यांनी केलेला आहे त्याचंच एक ईद निमित्तानं आज शिर्डी शहरात ईद मुस्लिम बांधवांच्या वतीनं हिंदू आणि मुस्लिम धर्माचा एकोपरावा म्हणून त्याचं औचित्य साधून आम्ही आज या ठिकाणी प्लांटेशन करण्याचा निर्णय केला आहे. आणि त्याचं औचित्याचं महत्त्वाचं म्हणजे आमच्यासाठी अमेरिकेहून साईभक्त पण आलेले आहेत, त्यांच्या हाताने पण इथं आज आम्ही ह्या ठिकाणी प्लांटेशन घेतलेलं आहे. आणि मागच्या बाजूला आंबेडकर नगर आहे, त्या नगरातली रहिवासी लोकं
का त्यांना त्यांच्या हातातून आम्ही हे प्रत्येकाच्या हातातून एक वृक्ष लावून घेतलेलं आहे आणि त्यांना त्याचं पालक तत्व आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे, म्हणजे जेणेकरून त्यांनी येता जाता त्या वृक्षाची काळजी घ्यायची, पाणी घालायचं, कटिंग करायची आणि वेळोवेळी खत घालण्याचं काम देखील त्या लोकांनी या निमित्तानं करणार आहे अशी शपथ या ठिकाणी घेतलेली आहे। म्हणून त्या नगराच्या लोकांचं, मी आंबेडकर नगरच्या सर्व रहिवाशांचं या निमित्तानं कौतुक करतो का त्यांनी ह्या झाडांची जबाबदारी घेतली आणि ग्रीन अँड क्लीन शिर्डीला त्यांनी एक सपोर्ट केलेला आहे। आणि यानिमित्त मी परत एकदा इथल्या नागरिकांचं धन्यवाद करतो आणि ईद निमित्ताने आमच्या मुस्लिम बांधवांनी जे वृक्षारोपणामध्ये हातभार लावला त्यांचं या ठिकाणी मी कौतुक करून थांबतो। जय। कॅमेरा पर्सन अजिंक्य गोरे, एस 9 मीडिया, शिर्डी।